नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची एक बातमी आली बघा. Mpscची परीक्षा पुढे ढकलली. आता ठाकरे सरकारचा मोठा निर्णय. असे 2-3 सोर्सेस आपण वापरलेत. एक म्हणजे TV9 मराठीचा बघा. Mpscची परीक्षा पुढे ढकलली, ठाकरे सरकारचा मोठा निर्णय. आता न्यूज काय बघू पूर्ण एकदा. मुंबईवरून आली बघा. मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर Mpscची परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी जोर धरू लागली होती. अखेर ठाकरे सरकारने Mpscची परीक्षा पुढे ढकलण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. रविवारी होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आली असून कोणताही विद्यार्थी यासाठी अपात्र ठरल्याचे नसल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. नंतर Mpscच्या परीक्षेची पुढची तारीख लवकरच जाहीर करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले. नंतर बघा, येत्या 11 तारखेला महाराष्ट्रात 200 जागांसाठी Mpscची परीक्षा जाहीर झाली होती. आज आमची बैठक झाली. गेल्या 4 महिन्यात कोरोनाचं संकट आहे. गेल्या काही महिने अभ्यासिका क्लासेस बंद होते. विद्यार्थ्यांची सूचना आली, अभ्यासाला वेळ मिळायला हवा. त्यामुळे ही परीक्षा काही काळ पुढे ढकलत आहे. यापूर्वी 2 वेळा परीक्षा ढकलली होती. आता पुढे ही पुढची जी तारीख ठरवणार आहे बघा, त्या तारखेला ही परीक्षा 100% होईल. गेल्या जे 11 तारखेला परीक्षेत पात्र होते ते सर्व पुढच्या तारखेला म्हणजे येणाऱ्या परीक्षेला सुद्धा पात्रच राहतील. कोणाचे वय बाहेर जाणार नाही असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी म्हटले. दुसरं एकदा टाइम्स नव मराठी यांच्याकडून सुद्धा आली की Mpscची परीक्षा पुढे ढकलली. राज्य सरकारचा मोठा निर्णय. त्यावरून वाटतं की येणारी जी 11 ऑक्टोबरची परीक्षा बघा, ही 100% पुढे ढकलली आहे. ही सर्वांसाठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी बघा. Mpscची परीक्षा पुढे ढकलल्यामुळे हा सर्वात मोठा निर्णय. बऱ्याच दिवसापासून आपण गोंधळाचं वातावरण चालू होतं. ही एक्झाम आहे ती पोस्टपेंड होईल का नाही, पोस्टपेंड होणार आहे. ओके, ते 100% पोस्टपेंड झाली आहे. ही छोटी नोटिफिकेशन होते. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.